चला आता गावी यायला. तू हा दरवाजा लाव दिप्यादा. तर मित्रांनो आता उंबराव जातो पालखी धवायला. संकेतने जिगून उचलला नाही. दोघांनी उंबराव कुठं ही दर जोडी आहे. नको खाली जाशील. खाली जाय नको. अगं मामा मामा मी थोडी घातलंय. खेळली आहे आम्ही आजपासून खेळली. उद्या पालखी निघणार आहे. गुढीपाडवा काय उद्या गुढीपाडवा असा बोलायचा. आलो आता हुमराव. अरे असा टन नको मारू. मला काय दिसतोय. तू शरणारा खान घालशील ना रे. तुमची काय कामाला बघतो तिकडे बाहेर. काय मी अशी व्हिडिओ काढीन. पोरींच्या बाजूला उभं राहा. पोरींच्या बाजूला थांबणार आहेत. तिथे काय ना हे माकडं बघ. वांदर आहेत. वांदर आहेत. पाणी बघ किती स्वच्छ आहे रे. पहिला पायावर पाणी होते. पाय भाजलं खेळ्यांचं. देवाना पूज चांगली. देवाना नंतर पुसायची. कुठं उलटी कर संख्या. कशी उलटी करायची. पाणी टाका म्हणजे ह्या कचऱ्याचा भाग आहे. काहीतरी असं इथे भांडा भांडा बिंडा काय नाही. तुझं झाला. उलटी करायची कशी. हा इथनं पाणी यायला होता मस्त झाला असता. आंबा कोणी पिकला उठाय. कोणाचं पण व्हायला लागेल. बघायची चांगली फली. चला राहू दे. हा पुसलाव का दांडा. पुसलाव दांडा. तर पालखी आता धवलेली आहे. सुकत ठेवतले उन्हात. कातल लय तापलाय. तर मित्रांनो आता घरी बोलताय चावडीत नेता पालखी. हे तेजात चले नाही तर राशील इकडं. नारळवाला तेजस. हा कोण आला आता. पेंदिया. आता आलास तो अगोदरियाच असत. तर मित्रांनो चावडीशी आलं.
कुठे झोपणार आज? थांबला. झाडू मार झाडू मार तिकडं तिकडं ठेव. अरे आताच ठेव, टाइम आहे. ते झाडू मारा सगळ्यांनी इथून सुरुवात कर. नमस्कार मित्रांनो, मी सोहम वडवे क्वालिटी कोकण यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, उद्या गुढीपाडवा आहे. तर शिमग्यामध्ये जशी पालखी असतं तशी गुढीपाडव्याला असते, पण ही गुढीपाडव्याला असते ती बारक्या पोरांची असते. आणि शिमग्यामध्ये संकासूर असतं, पण गुढीपाडव्याला संकासूर नसतं. तर कशी गुढी उभा करतात तुम्हाला तर माहितीच आहे. तर गुढी उभारून झाली का पूजा बिजा करतात. नंतरला मग आमच्या जो पालखी बिलकी फिरून मग शेरण बिरण काढतात, लय धमाल मस्ती करतात. आणि आज आम्ही अगोदर मग आता पोरं गेले पालखी सजवायला, चावडीमध्ये गेलेत. चावडी तुम्हाला माहिती असली तर माहिती असेल, नाही तर नसेल माहिती. तर तिथं गेलेत पोरं सजवायला. आणि रात्री आम्ही करणारच आहोत पूर्ण तयारी. आणि रात्रीची रात्रीची तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवू. आणि रात्री आम्ही तिथंच झोपणार आहोत. किती धमाल मस्ती करू तो तुम्हाला सगळे दाखवू. मित्रांनो, लास्टपर्यंत व्हिडिओ स्किप करू नका. आता आम्ही मंदिराशी आहोत, आता आम्ही चावडीशी जाणार आहोत. चला. चप्पल घेऊन द्या मला, 500 रुपयाचे बघून एवढा. तर मित्रांनो, आता चावडी जवळ आलो. चावडी बघतली असेल. घुंगरू आलताय, घुंगरू आलताय. बघ बघ. पण संकासूर नसतं, नाही तर मग बोलशील घुंगरू आलतात म्हणजे संकासूर असतं, पण नसतं तसा. घुंगरू नको रे बांधू, मागाशी सांगितलं तरी पण ते ठेव घुंगरू. एकच जिंकल्या. दोघांचा ते आउटडोर मध्ये झालं, ते बागवान ते लोकांनी कुठला कोण तरी होता. अरे थांब थांबा ते खालच्या असू नको टाका नको मारू नको. मी काय होय ते दिपेला एक्स्ट्रा रन मारला, एक्स्ट्रा रन सेमी फायनल ला. आता ते पण जो बाहेर गेले. अरे तो वटी बाळा ते लागतं ना काय काय कपडा हा खाली हा काय तुला लागते, तुला की नाही. हॅलो लागतं नंबर तर मित्रांनो, पालखी सजवून झाले. अरे एवढा हे कागदाचा बघता, कागदाचा नाही तो कसला आहे. तर प्लास्टिकचा पण हे अगरबत्ती इथे लावल्या होत्या. तिथंच लावतात त्या अगरबत्त्या. तुला काय नवीन आहे? अरे अगरबत्ती तिथे लावतात माहिती आहे. उद्या सकाळी यायचा. हा झोपायचा हे कदम कुणाच्या नाक मध्ये दम. तर मगाशी तर नटवायला टाइम नव्हता म्हणून व्हिडिओ दाखवली नाही नटवताना. तर आता झाल्यावर दाखवता. खाली ठेव गाळा लावू तर मित्रांनो, पोरं झोपली, मी पण उठलाय. आता फुलं काढायला जाणार आहोत. हा आता झोपलाय, नाटक करत आहे. हा रात्र गाजवला नाही यार. हा बा आला, डोल घेऊन आला. आता चला
फुलं काढून ठेवू. पालखी लेट काढायची ना. फुलं काढून ठेवू हार करायला. तेजस गप. चला आता फुलं नाही तर मित्रांनो आता फुलं काढायचं आता चाप्यावर आहे ना. थांब थांब उभा राहू दे. आणि आताच उठलं होतं काय ढकालत. पेंदे ही काढ. हे तू तुराच कार. तुळशीली तो तुटल तो. अरे खालनं बुंदापासून बोलला. तो लव व्हायचा. दाखव हा दाखव फुल. मित्रांनो फुला बघत असे चाप्याचे आहेत. हा ए पाडू नको. जिगून काढला नाही असा बोलला पेंद्याला काढायला. डाले क्या चेर आहे मी. आईला चीक बीक लागला. काढ तू. हे चिकन खाली उतर. तुझं पडशील बिडशील जिगूला पण आणशील खाली. हे घ्या घ्या पालखी आता सानवून येत आहो मित्रांनो. पालखी आता सानव जात आहे.
ती वाजवत ते दमलं. ओ बाबा पाणी द्यावं जरा पियाला. नुका देव. चला चला सानू. हे देवे आला रस्ता दाखव इकडे. अरे तिकडे नाही. अरे देवलात नाही जायचं इकडे. स्वतः जातेस रस्ता तू दाखवतेस. इथं इथं थांबा. तर मित्रांनो सानू बघा इथं आहे. अरे ये थांब ए जा देव्या तू घेऊन थांब. इथे अरे ए थांब. तू चालवतायस. माहिती आहे तुला पण बियाणा जाते तिकडे खाली. आवाज देस महादेव आलाय का महादेव. हे पाटलाकडे हो पाटलांकडे जातावर एक भाजीचं 50 रुपये नाही. एक भाजी गेलं 50 रुपये. तेवढं तरी बस. कोणाच्या इथं करायचं भाज्या इथे आतमध्ये माझ्याकडून 500 रुपये घे. ताटून ठेव सर्व टाक. एक काजू कुत्री आहे. कुत्री हे कुत्री नाही आहे. संकेत ए ताशा वाजव. हा ठीक शंकर पार्वती गणपती मध्ये बोल. काय पेढे आतमध्ये ठेवलेस वाटून टाक. मला पाय पडू दे. हा, 15 वाला. बघ, पैसे भेटत नाही. देव्या अरे मी पण आहे. हा, ठेव. आता मंदिराला लय मारीन. आम्हाला दे. हे सर्वांना वाटतं रे प्रसाद हे पूर्ण भेटले. अरे यो कोत हे मला हा सांगायचं झाला. हे मोठ्या पाटलाला देसा. हे ते चालू ठेव. असाव जरा हे मोठं पाटील दोनच आहेत. असाव रे बाबा.
हॅलो हे पाणी कुणाला पाहिजे त्याला भेटला पहिला पीटर चला मी पितो हा आता दे सगळं गणपती माझे बोय घरात अरे अर्धा मनसलाच वाटतं मित्रांनो वालीला पालखी आले मित्राला फोन आले त्यानंतर काय सांग मी त्याच्या खाली उडी टाकशील डायरेक्ट मुसक्यावर हो लावाय नको शंकर पार्वती गणपती माझे बोय गोष्टींचा घरदारा रमांचा सत्वैचा मिलता दे जनावाची पालतो देशमा तर मित्रांनो आता वलीला लाव पालखी देव जड होणार नाचातून नारळ बिल काढायचे तांदूळ सगळं काढायचं माहिती शंकर पार्वती गणपती माझे बोय दे जनावाची शंभर आणि 1 रुपया तसा नाही सांगायचा 101 ए इकडे लावशीव मला काय रस्ता नाही आता आवाज घुमळ आवाज घुमताय काय इकड नाही काय लागला पाटील दाखल पाटलाचा आवाज काय तुला आता आवाज घुमील बघ पहिलं खाली पाटलाचा आवाज
असा आवाज कुठला एवढा कमी कमी एवढा पण नाही नको रे मी आहे ना. मनस शंकर पार्वती गणपती माझे बाय पाटला गावात गुंजला शेरण भेटला हो पाया पडा. हे तांबरे सोम तर मित्रांनो आता पालखी आले त्याच्यानंतर शरणाला जाणार आहे. अरे आता पालखी बसल आता सगळी फेरी जेवायला जाते. तर मित्रांनो आता नाचून शरण करायला जाणार आहोत. शरणावर जात आहे. खरं शरणाचा वाजवा ये.
जरा असते सोम घे पालखी घे. तेजसला दे, त्याचा डुबाक डुबाक करल. सांगत पण नाही कुठल्या चोंड्यात आहे तो. इथे गेलो का? तर मित्रांनो शरण काढलेला आहे. मंत्र बारका बोलते
सांगाय तयार नाही थांब, मी एकदा खाण घालतो थांब बाजूला बाजू तर मित्रांनो पालखी बसले आता खीर खाताव अर्धी संपवली पण आता लास्टला व्हिडिओ गेली अजून आहे टोपात ते घे आपल्याला तू थांब रे हे घेऊन ठेव थंड होते त्याशिवाय काय खाली पकड येऊ काय बसाय बस ते अजून घेऊ आता एका ताटात 3 जण बसलाव देवेंद्र कसा शिकला नाही ना आंबडच्या शाळेत नव्हता ना तो हायस्कूलला अरे काय गरम आहे म्हणून तांब वाईच अरे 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 बटन कसा